Lecture number 3, Thermal Properties of Matter. Today we are going to discuss about specific heat capacity. Specific heat capacity. बघा, आज आपल्याला या ठिकाणी स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी म्हणजे काय हे या ठिकाणी बघायचे. बघा, पहिल्यांदा आपल्याला स्पेसिफिक हीट याची डेफिनेशन मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. स्पेसिफिक हीट ऑफ ए सबस्टन्स इज अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन. म्हणजे आपल्याला स्पेसिफिक हीटची डेफिनेशन काय आहे? अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड, अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड to raise the temperature of unit mass of substance through 1 degree centigrade or 1 degree Kelvin. Suppose Q be the amount of heat. Q ही काय तुमच्याकडे amount of heat आहे, amount of heat. नंतर मास एम आहे तुमच्याकडं, मास, आणि डेल्टा टी हे तुमच्याकडे या ठिकाणी चेंज इन टेम्परेचर आहे किंवा राईज इन टेम्परेचर, चेंज इन टेम्परेचर. मग आपण काय सांगू शकतो इथं लक्षात घ्या, तर क्यू प्रपोर्शनल टू एम डेल्टा टी और क्यू इक्वल टू सी एम डेल्टा टी. आणि ते सी जो आहे, सी याला आपण म्हणणार आहे स्पेसिफिक हीट. आणि मग त्याची डेफिनेशन आपल्याला काय सांगता येईल? सी इक्वल टू क्यू अपॉन एम डेल्टा टी. आणि इथं जर आपण एम इक्वल टू 1 घेतलं आणि डेल्टा टी इक्वल टू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन घेतलं तर काय सांगाल तुम्ही? देअरफॉर सी इज इक्वल टू क्यू. आणि हीच डेफिनेशन आपण वरती सांगितली. स्पेसिफिक हीट, it is the amount of heat required to raise the temperature of unit mass of substance through 1 degree centigrade or 1 degree Kelvin. आणि याच्यावरून तुम्हाला SI युनिट काय सांगता येईल बघा आपल्याला ठिकाणी. SI युनिट तर जूल पर किलोग्रॅम डिग्री सेंटीग्रेड, किंवा आपल्याला CGS मध्ये काय सांगता येईल इथं, तर जूल पर किलोग्रॅम डिग्री केल्विन हे पण सांगता येईल इथं. किंवा आपल्याला CGS मध्ये सांगायचं म्हटलं तर काय सांगाल तुम्ही इथं? कॅलरी पर ग्रॅम डिग्री सेंटीग्रेड किंवा कॅलरी पर ग्रॅम डिग्री केल्विन हे आपल्याला युनिट या ठिकाणी सांगता येईल. आता इथं आपल्याला स्पेसिफिक हीट 2 प्रकारे आपण डिफाईन करणार आहे. स्पेसिफिक हीट ऍट, किंवा आपल्याला ही जी पहिली सांगितली युनिट मास सबस्टन्स ती आपली प्रिन्सिपल आहे. प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट म्हणजे 2 प्रकारचे स्पेसिफिक हीट सांगू शकता तुम्ही, प्रिन्सिपल आणि मोलार. आता प्रिन्सिपल मध्ये काय होईल बघा, तर पहिला भाग आहे स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, की जी आपण CV ने दाखवतो. आणि दुसरी जी आहे ती स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट प्रेशर, की जे आपण CP ने दाखवूया. मग आता एक एक आपण डिफाईन करूया बघा. स्पेसिफिक हीट ऍट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, इट इज द अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ सबस्टन्स. युनिट मास हा शब्द महत्वाचा आहे. युनिट मास ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड 1 डिग्री केल्विन व्हेन इट्स व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. ओके, इथं काय सांगता येईल तुम्हाला? इथं व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. आणि सेम थिंग कॉन्स्टंट प्रेशरला काय सांगाल तुम्ही इथं? तर इट इज द अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ युनिट मास ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन व्हेन इट्स प्रेशर इज केप्ट कॉन्स्टंट. काय इथं लक्षात घ्या, तर प्रेशर तुम्हाला या ठिकाणी कॉन्स्टंट ठेवायचंय. आणि इथं आपल्याला झालं प्रिन्सिपल स्पेसिफिक हीट. आता मोलार मध्ये काय बघा, तर मोलार स्पेसिफिक हीट मध्ये
डेफिनेशन सांगतो, इट इज अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 मोल. काय तिथं आपल्याला युनिट मासच्या ऐवजी 1 मोल हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. 1 मोल ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन. आणि पुन्हा इथं आपल्याला स्पेसिफिक, आता इथं जी प्रिन्सिपल स्पेसिफिक स्मॉल सी ने दाखवतो आणि मोलार स्पेसिफिक हीट आपण कॅपिटल सी ने दाखवतो. आता इथं पुन्हा 2 टाइप्स आहेत बघा, स्पेसिफिक हीट ॲट किंवा मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, की जे आपण कॅपिटल CP ने दाखवूया. आणि दुसरा भाग आहे मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर, की जे आपण कॅपिटल CP ने दाखवूया. पण आपल्याला त्याची जर डेफिनेशन द्यायची म्हटलं तर इट इज द अमाऊंट ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 मोल ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन वेन व्हॉल्यूम इज कॉन्स्टंट. आणि मोलार स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर कशी सांगाल तुम्ही? इट इज द क्वांटिटी ऑफ हीट रिक्वायर्ड टू रेज द टेम्परेचर ऑफ 1 मोल ऑफ सबस्टन्स थ्रू 1 डिग्री सेंटीग्रेड और 1 डिग्री केल्विन वेन इट्स प्रेशर इज केप्ट कॉन्स्टंट. म्हणजे इथं आपल्याला काय सांगता येईल, प्रेशर हे काय राहील, कॉन्स्टंट राहील. आता या दोन्ही मधलं रिलेशन द्यायचं म्हटलं तर काय असतं लक्षात घ्या, कॅपिटल C इज इक्वल टू कॅपिटल M इंटू स्मॉल c. म्हणजे काय, मोलार स्पेसिफिक हीट काय होईल तर प्रिन्सिपल स्पेसिफिक हीटला तुम्ही मॉलिक्युलर वेटनं मल्टिप्लाय केलं तर काय होईल, तिथं तुम्हाला मोलार स्पेसिफिक हीट होईल. म्हणजे मला आता हेच कॅपिटल CP इज इक्वल टू M इंटू स्मॉल CP आणि कॅपिटल CV इज इक्वल टू M इंटू स्मॉल CV या पद्धतीने म्हणता येईल. तर हे आपल्याला सगळ्या गोष्टी, हे सगळं मी तुम्हाला डिस्कस केलेले ते तुम्हाला स्पेसिफिक हीटसाठी. आता याच्यामध्ये मला तुला थोडंसं ॲडिशनल भाग सांगायचा आहे. काय असतं तर स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम CP इज ऑलवेज ग्रेटर दॅन CV. किंवा आपण हेच कॅपिटल म्हणजे मोलारसाठी पण सांगू शकता, कॅपिटल CP इज ग्रेटर दॅन कॅपिटल CV. आता हे काय लक्षात घ्या तर स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम ही काय असते तर ग्रेटर दॅन स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर. हे का होतं लक्षात घ्या, तुम्हाला मी एका डायग्रामवरून दाखवतो. समजा माझ्याकडे हे एक चेंबर आहे, दोन्ही आयडेंटिकल चेंबर आहेत आणि त्याच्यामध्ये आपण 1 ग्रॅम किंवा 1 मोल एवढा गॅस आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे. आणि इथं हे पिस्टन आहे, याच्यामध्ये जो गॅस ठेवलेला आहे तो युनिट मास, की ज्याच्यामध्ये 1 मोल म्हणा किंवा युनिट मास म्हणा, आणि ही दोन्ही आपण हीट केली. आता इथं काय केलं तर प्रेशर कॉन्स्टंट राहण्यासाठी हे जे पिस्टन आहे हे मुव्हेबल पिस्टन आहे, मुव्हेबल, कॅन स्लाइड, फ्रिक्शनलेस आणि मुव्हेबल. आणि हे कसं आहे तुमचं फिक्स्ड पिस्टन आहे. म्हणजे इथं व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहतोय आणि इथं प्रेशर कॉन्स्टंट राहणार आहे. मग आता इथं ॲट कॉन्स्टंट प्रेशर टोटल सप्लाइड हीट इज युटिलाइज फॉर 2 पर्पजेस. कुठले 2 पर्पजेस? टू राईज द टेम्परेचर आणि दुसरं जे आहे बघा इथं काय होईल, याचं एक्सपान्शन होईल गॅसचं. दॅट मीन्स पिस्टन इज मूव्ड इन अपवर्ड डायरेक्शन, दॅट मीन्स टू डू द वर्क. आणि इथं मात्र काय लक्षात घ्या, या साईडला तर एकाच गोष्टीसाठी युटिलाइज केली जाईल, टू राईज द टेम्परेचर. म्हणजे आता काय होईल लक्षात घ्या, इथं एक गोष्ट ऍडिशनल होणार आहे. समजा तुम्हाला युनिट 1 डिग्री सेंटीग्रेड किंवा 1 डिग्री केल्विन दोन्हीकडे पण टेम्परेचर इन्क्रीज करायचंय, तर इथं मात्र तुम्हाला काहीतरी वर्क डन करावं लागेल आणि त्यासाठी काहीतरी हीट युटिलाइज केली जाईल. अँड देअरफॉर CP इज ऑलवेज ग्रेटर दॅन CV किंवा कॅपिटल CP इज ऑलवेज ग्रेटर दॅन कॅपिटल CV. दॅट मीन्स स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट प्रेशर इज ऑलवेज ग्रेटर दॅन स्पेसिफिक हीट ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतर आपण पुढच्या भागाकडे वळूया. बघा कॅलॉरीमेट्री. काय हे कॅलॉरीमेट्री? कॅलॉरीमेट्री मीन्स मेजरमेंट ऑफ हीट. When a body at higher temperature is brought in contact to another body at lower temperature, then higher temperature and lower temperature, then heat is lost by body is equal to heat gained by colder body, provided that no heat is allowed to escape out of the surrounding.
म्हणजे काय आहे, तर ह्या जर दोन बॉडी आपण कॉन्टॅक्टमध्ये ठेवल्या आणि सराउंडिंगला आपण हीट दिलीच नाही तर काय होईल, दॅट नो इथे एस्केप होणार नाही आणि ए डिव्हाइस इन विच हीट मेजरमेंट कॅन बी मेड इज कॉल्ड कॅलरी मीटर. म्हणजे ज्या डिव्हाइसमध्ये आपल्याला हीट मेजरमेंट आपण करतो त्याला आपण म्हणणार आहे कॅलरी मीटर. तर हे कॅलरी मीटरमध्ये एवढं सफिशियंट आहे. त्यानंतर आपण पुढच्या भागाकडे वळूया. चेंज ऑफ स्टेट. चेंज ऑफ स्टेट बघा, when solid is heated then at particular temperature it converts into liquid. And when again liquid is heated then at particular temperature it converts into gas. Means one ideal example of it is water. Water heated then it converts into the when ice is heated it converts it into water, and when water is again heated it converts into the gas. तर हे आपल्याला आयडियल एक्झाम्पल वॉटर साठी देता येईल. मग आता बघा, तर काय व्हेन आईस इज हिटेड देन समजा आपल्याकडे हे आईस आहे, किती 0 डिग्री सेंटीग्रेडला आहे आईस. आपण त्याला किती पण हीट दिली तर फायनली काय होणार आहे, त्याचं पाण्यामध्ये रूपांतर होईल. तोपर्यंत त्याचं टेम्परेचर हे 0 डिग्री सेंटीग्रेडच राहील. मग इथं आपले काय होते, चेंज ऑफ स्टेट होते 0 डिग्री सेंटीग्रेडला, म्हणजे सॉलिड टू लिक्विड. आणि मग इथं आपल्याला हे जे काय आहे त्याला आपण तो जो पॉइंट आहे 0 डिग्री सेंटीग्रेड त्याला आपण म्हणणार आहे मेल्टिंग पॉइंट. त्याला म्हणणार आहे आपण मेल्टिंग पॉइंट. आईस मेल्ट होते आणि वॉटरमध्ये कन्वर्ट होते. ॲट स्टँडर्ड प्रेशर द टेम्परेचर ॲट विच सबस्टन्स चेंजेस इट्स स्टेट फ्रॉम सॉलिड टू लिक्विड इज कॉल्ड मेल्टिंग पॉइंट. म्हणजे स्टँडर्ड प्रेशरला जर तुमचं ज्या टेम्परेचरला सॉलिड टू लिक्विड असं चेंज होते त्याला आपण काय म्हणणार आहे मेल्टिंग पॉइंट. आणि वॉटरसाठी तो साधारणतः 0 डिग्री सेंटीग्रेड असतो. आता पुढे काय होईल, याला पुन्हा आपण हीट देत राहिलो तर एका ठराविक टेम्परेचरला 100 डिग्री सेंटीग्रेडला काय होईल, तर या वॉटरचं याचं कन्व्हर्जन काय होईल तर गॅसमध्ये होईल. गॅसमध्ये कन्व्हर्जन होईल. वाटलं तर मी इथं गॅस असा काढतो, याचं काय होईल तर गॅसमध्ये कन्व्हर्जन होईल. आणि मग हे कुठल्या टेम्परेचरला होणार आहे तर 100 डिग्री सेंटीग्रेडला. मग आता आपण पुन्हा डेफिनेशन देऊया. त्या पॉइंटला आपण म्हणणार आहे बॉइलिंग पॉइंट. म्हणजे बॉइलिंग पॉइंट म्हणजे काय सांगता येईल, ॲट स्टँडर्ड प्रेशर द टेम्परेचर ॲट विच सबस्टन्स चेंजेस इट्स स्टेट फ्रॉम लिक्विड टू गॅस इज कॉल्ड बॉइलिंग पॉइंट. आणि वॉटरसाठी तो किती असतो तर 100 डिग्री सेंटीग्रेड असतो. आता मला इथं अजून एक डेफिनेशन द्यायची, ट्रिपल पॉइंट. बघा काय आहे तर एका ठराविक पॉइंटला तर द ट्रिपल पॉइंट ऑफ वॉटर दॅट पॉइंट ॲट विच वॉटर एक्झिस्ट मिक्सचर ऑफ थ्री मीन्स सॉलिड लिक्विड अँड गॅस. त्याला आपण म्हणणार आहे ट्रिपल पॉइंट. आणि ट्रिपल पॉइंट वॉटरसाठी काय असतो तर प्रेशर जर आपण बघितलं तर 4.58 mm ऑफ Hg आणि टेम्परेचर जर आपण बघितलं तर 273.16 डिग्री केल्विन. हे आपल्याला ट्रिपल पॉइंट मिळतं. तर या पद्धतीने आपण चेंज ऑफ स्टेट आणि ट्रिपल पॉइंट हा भाग बघितलेला आहे. त्यानंतर आपण पुढच्या भागाकडे वळूया. लॅटेंट हीट. काय लॅटेंट हीट तर इट इज द क्वांटिटी ऑफ हीट. लिहितं वाटलं तर इट इज द क्वांटिटी ऑफ हीट ऍब्सॉर्ब बाय युनिट मास ऑफ सबस्टन्स at constant temperature during the change of state from solid to liquid or from liquid to gas. बघा काय तर इट इज द क्वांटिटी ऑफ इट ऍब्सॉर्ब बाय युनिट मास ऑफ सबस्टन्स ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. सगळ्यात महत्वाचं आहे कॉन्स्टंट टेम्परेचर आणि युनिट मास. इट इज द क्वांटिटी ऑफ इट ऍब्सॉर्ब बाय युनिट मास ऑफ सबस्टन्स ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर ड्युरिंग इट्स चेंज ऑफ स्टेट फ्रॉम सॉलिड टू लिक्विड or from liquid to
गॅस. आणि त्याच्यात मग आपण दोन टाईपचे लॅटेंट हीट सांगतो बघा. लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. काय लॅटेंट हीट ऑफ फ्युजन? इट इज द क्वांटिटी ऑफ हीट ऍब्सॉर्ब्ड by a unit mass of substance at constant temperature during its change from solid to liquid. म्हणजे बघा, सॉलिड टू लिक्विड जर चेंज झाला त्यावेळी जी युनिट मास ऑफ सबस्टन्सनं कॉन्स्टंट टेम्परेचरला जी हीट ऍब्सॉर्ब केलेली असेल त्याला आपण म्हणतो लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. आणि दुसरी मला सांगता येईल लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन. वेपोरायझेशन काय इथं? इट इज द क्वांटिटी ऑफ हीट absorbed by unit mass of substance at constant temperature, वरचाच हे शब्द प्रयोग, during its change of state from liquid to gas. म्हणजे लिक्विड टू गॅस चेंज झाला तर ती जी असणार आहे त्याला आपण म्हणणार आहे तिथं लॅटेंट हीट ऑफ वेपोरायझेशन. बघा आता काय होईल? ड्युरिंग द चेंज ऑफ स्टेट फ्रॉम सॉलिड टू लिक्विड or from liquid to gas, intermolecular distance increases. That means there is expansion, so some external work is done. मग आता लॅटेंट हीट मला काय सांगता येईल बघा. एल ही जर तुमची लॅटेंट हीट असेल तर आपण काय सांगू शकतो? ती दोन पार्ट्स मध्ये डिवाइड केली. सम पार्ट इज युज्ड टू इन्क्रीज इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स, त्याला म्हटलं मी एल आय. आणि सम पार्ट इज युज्ड टू डू द एक्सटर्नल वर्क, त्याला मी म्हटलं एलई. म्हणजे याला ही काय तुमची इंटरनल लॅटेंट हीट आहे आणि एलई काय तर एक्सटर्नल लॅटेंट हीट म्हणण्यापेक्षा एक्सटर्नल लॅटेंट हीट म्हटलं तरी चालेल. तर इट इज द हीट रिक्वायर्ड टू डू द एक्सटर्नल वर्क. हे फक्त इंटरमॉलिक्युलर डिस्टन्स इन्क्रीज करण्यासाठी आणि हे वर्क डन करण्यासाठी. म्हणजेच मला एल इक्वल टू एल आय प्लस मला इथं एलई हे पीडीव्हीच्या भाषेत लिहिता येईल, वर्क डनच्या भाषेत. कारण काय असतं? सिन्स वर्क डन एलई इक्वल टू पीडीव्ही म्हणता येईल आपल्याला. मग काय होईल? एल इक्वल टू एल आय प्लस पीडीव्ही अपॉन जे. आणि हे तुम्हाला इन टर्म्स ऑफ युनिट्स ऑफ हीट. तर लॅटेंट हीट साठी तुम्हाला एवढ्या गोष्टी ह्या सफिशियंट आहेत. त्यानंतर आपण पुढच्या आर्टिकलकडे वळूया बघा. हीट ट्रान्सफर. हीट ट्रान्सफर काय बघा? हीट ट्रान्सफर जी होते, हीट ऑलवेज फ्लोज फ्रॉम हायर टेम्परेचर टू लोअर टेम्परेचर आणि देर आर 3 मोड्स ऑफ ट्रान्सफर ऑफ हीट. कुठले कुठले मोड्स आहेत? तर पहिला आपल्याला सांगता येईल कंडक्शन, नंतर दुसरा कन्व्हेक्शन आणि तिसरा जो मोड आहे त्याला मी या ठिकाणी रॅडिएशन म्हणणार आहे. रॅडिएशन, कंडक्शन, कन्व्हेक्शन अँड रॅडिएशन. आता एक एक आपण शॉर्टली बघूया बघा. कंडक्शन मध्ये काय होतं? कंडक्शन दॅट मीन्स इट रिक्वायर्स मटेरियल मीडियम रिक्वायर्ड. इट इज स्लो प्रोसेस. हीट फ्लोज फ्रॉम वन पॉइंट टू अनदर पॉइंट विदाउट ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट. इथं परत काय आहे? तर एका पॉइंट पासून दुसऱ्या पॉइंट पर्यंत विदाउट ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल्स. पार्टिकलची ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट होत नाही. म्हणजे स्टील रॉड जर आपण हीट केला, वेन स्टील रॉड इज हिटेड at one end, then after some time other end is also heated. This is called as conduction and it is due to molecular collision. Molecules vibrate and transfers heat to the neighboring molecule and the substance which conducts heat are called conductors. आणि all metals हे काय तुमचे गुड कंडक्टर आहेत. समजा आपल्याला इथे एखादं एक्सपेरिमेंट सुद्धा कन्सिडर करता येईल. काय केलंय आपण इथं बघा. याच्यामध्ये आता पहिल्यांदा मी दुसऱ्या 2 प्रोसेस पण सांगतो बघा. कन्व्हेक्शन म्हणजे काय इथं? तर कन्व्हेक्शन मध्ये हीट मटेरियल मीडियम गरजेचं आहे वरच्या सारखंच. पण इथे काय म्हटलं? विदाउट ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट. बट हिअर देर इज ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट. म्हणजे आपल्याला ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट होते. म्हणजे आपण जर पाणी हीट केलं एखाद्या कंटेनरमध्ये असं तर काय होईल? याला आपण हीट केलं तर जे हीट झालेले पार्टिकल्स वर जातील, खाली बाकीचे कमी हीटचे खाली येतील, कमी टेम्परेचरचे खाली येतील. म्हणजे ऍक्च्युअल डिस्प्लेसमेंट होतं. आणि तिसरा जो आहे त्याला आपण त्या ठिकाणी रेडिएशन म्हणतो. रेडिएशन इथे काय आहे? हीट फ्लोज फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस बाय इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या फॉर्म मध्ये जर हीट फ्लो होते त्याला आपण त्या ठिकाणी रेडिएशन असं म्हणतोय. एकच मिनिट. ठीक आहे. कोएफिशियंट ऑफ थर्मल कंडक्टिव्हिटी हे आपल्याला बघायचंय. तत्पूर्वी आपण एक एक्सपेरिमेंट विचारात घेतोय. काय करतोय आपण इथं? कन्सिडर ए बी बी द रॉड. वी कन्सिडर वन रॉड. सपोज
this AB be the rod, and here we consider one end, that is A end is heated. One end of this rod is heated. Now we consider 4 thermometers are placed, suppose like this. We drill small holes, and in that holes we place the 4 thermometers like this at 4 places on this rod. Okay, we consider this is the 4 thermometers. We drill small holes to this rod and we place 4 thermometers at these 4 places like this. These are the thermometer. That means we write T1, T2, T3, T4. These are the thermometers. Now when we heat the rod, then what happens? Heat flows from A to B by conduction. Now here the temperatures measured in these rods are like this. We show like this. Suppose these are the temperatures. Here we consider, suppose this is the mercury level. Here this is the mercury level. Here this is the mercury level. That means these 4 temperatures shows the temperatures like this. That means T1, T2, T3, T4. These are the 4 temperatures. Okay. Now it is observed that that is, suppose delta x is length of the small segment and delta theta be the temperature difference. Suppose this is delta x and delta theta be the temperature difference. Then here we consider this delta theta by delta x. It is called as temperature gradient. This is the temperature gradient. Then we consider here we have to define the coefficient of thermal conductivity. Okay, we have to define this. Now here you see, suppose we consider an element of the rod. We consider, suppose, small element of this rod, Mn be the small element of the rod. Then suppose Q be the heat, and we consider, suppose, theta 1 and theta 2. Q be the heat flowing through this rod, and theta 1, theta 2 be the temperatures of rod. Then here we consider Q be the quantity of heat conducted. Then in steady state it is proportional to Q proportional to, that is area A, area of cross section. Second one, that is time T for which heat is conducted. We consider third one, second one, that is temperature gradient. We write here delta theta by delta x, and T be the time. Then we get here that is Q proportional to A into delta theta by delta x into T, and therefore we can write here Q is equal to K A, then delta theta by delta x into T, where K is constant of proportionality, and this K is called as coefficient of thermal conductivity. K is called as coefficient of thermal conductivity. Means we can write here K is equal to Q upon A into delta theta by delta x into T, and if we take A equal to, suppose, 1 meter square, then delta theta by delta x is equal to 1 K by m, and T equal to 1 second, then K is equal to Q. That means how we will define, suppose, definition, that is coefficient of thermal conductivity is of the material is defined as quantity of heat that flows in steady state per unit time. Okay, per unit time through the material of unit length and unit area of cross section, and when a unit temperature difference is maintained between them. Then we have to obtain the dimensions of K. Here dimensions of K equal to dimensions of Q. Then we can show here, that is dimensions of length, this delta x to the upper side, dimensions of length,
divided by dimensions of A and dimensions of theta1 minus theta2 means temperature difference, and dimensions of T. That means how we'll write here, that is Q means heat, we will write here M1 L2 T minus 2. Then this is L1, length means L1. Then area we write here L2, and we consider here K1, temperature means K1 and T1, and if we combine all these we get here M1 L1 T minus 3 and K raised to minus 1. These are the dimensions of, that is K, that means coefficient of thermal conductivity. Now here we use, that is uses of good conductors, that means, and bad conductors, that means to handle hot water we use bad glass beakers or plastic coating, that means it is a use of bad conductor. And for good conductivity we can use the copper pots because they are good conductors. These are some use. And here we have completed the 7th topic. In next period we will see some numericals on the same topic. Thank you.